नमस्कार, दी प्रशांत आराध्य शोमध्ये आपलं स्वागत. आज जो आपण विषय घेतो आहे तो आपल्या सोलापूर जिल्ह्याच्या जिवाळ्याचा विषय, उजनीचा विषय घेतो आहे आपण. उजनी आणि वीर धरणासंदर्भामधला घटता पाऊस आणि धरणांवर वाढते ताण हा आजच्या आपल्या शोचा हा विषय आहे. गेले काही वर्ष आपण जर पाहिलं तर उजनी धरण आणि वीर धरणावर पडणारा जो पाऊस आहे किंवा त्याच्या पुढं लाभक्षेत्रामध्ये पडणारा जो पाऊस आहे ह्या धरणांच्या पाण्याच्या लाभक्षेत्रामध्ये, हे सोलापूर जिल्हा असेल, उस्मानाबाद असेल, उजनीच्या बाबतीत विचार केला किंवा दौंडचा भाग असेल, इंदापूरचा भाग असेल, तसंच वीरच्या लाभक्षेत्रामध्ये म्हणजे फलटण, माळशिरस, सांगोला, पंढरपूर, इथं जो पाऊस कमी होतो आहे इथं अत्यंत चिंतेचा विषय आहे हा. कारण हा विषय आज घ्यायचं कारण असं आहे की यावर्षी सलग दुसऱ्यांदा सोलापूर जिल्हा हा दुष्काळाच्या उंबरठ्यावर आहे. पण दुसरीकडं भीमा आणि निराखोऱ्यामध्ये, म्हणजे वीर आणि उजनीच्या कॅचमेंट एरियामध्ये, पाणलोट क्षेत्रामध्ये फार मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. सप्टेंबर ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला पाऊस झाला तेव्हा आपल्याकडे महापूर आला. पंढरपूर तालुक्यामध्ये असू दे किंवा सोलापूर जिल्ह्यामध्ये भीमा नदीकाठी पूर आला होता, तसंच निरा नदीकाठीही पुराचा फटका बसला होता. पण त्याचवेळी सोलापूर जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण अत्यंत नगण्य, म्हणजे आत्तापर्यंत फक्त 42% पाऊस ह्या जिल्ह्यामध्ये झालेला आहे, 50% पाऊस नाही आहे. आणि फक्त 2 नक्षत्र आता फक्त शिल्लक आहेत पावसाची. परंतु याचवेळी आपण जेव्हा हा शो करतो त्याचवेळी भीमा निराखोऱ्यामध्ये पुन्हा पावसाला सुरुवात झालेली आहे आणि वीर धरणातून जवळपास 23,000 आणि उजनीतून 30,000 क्युसेक्सने पाणी सोडून नद्या दुथडी भरून वाहत आहेत. ह्या पाण्याचा काहीच उपयोग होत नाही आपल्याला, कारण ह्या एवढ्या मोठ्या प्रमाणात आलेलं पाणी जे आहे ते कुठल्याही बंधाऱ्यांमध्ये चढवता येत नाही, छोट्या बऱ्याजमध्ये चढवता येत नाही, हे पाणी सरळ समुद्राला पुढं निघून जातं. हा जो बॅड पॅच सोलापूर जिल्ह्याचा सुरू आहे गेल्या सलग 2-3 वर्षापासून पाऊस न येणं, आणि त्याच्यामुळं प्रत्येकाची मागणी जी आहे ती उजनीचं पाणी द्यावं आणि वीरचं पाणी आम्हाला द्यावं अशी आहे. पण ही जी 2 धरणं आहेत ही संपूर्ण सोलापूर जिल्हा असेल तर त्यांच्या कॅचमेंट एरियामध्ये सगळ्यांचं तहान भागू शकतील का ह्याचा विचारही होणं गरजेचं आहे. उजनी धरण हे जवळपास 121 TMC धरण आहे, पण त्यात 63 TMC पाणी जे आहे ते मृतसाठ्यामध्ये आहे आणि त्या पाण्याचा वापर करताना शासनाची परवानगी लागते आपल्याला. आज सोलापूर जिल्ह्यामध्ये जो पाऊस पडलेला आहे तो फक्त 42% पाऊस आहे आणि सगळ्या भागातून उजनीतून पाणी द्यावं अशी मागणी होती आहे. आणि त्याचबरोबर विरोधाभास दुसरा भाग आहे ते म्हणजे भीमा नदीला पूरसदृश्य स्थिती निर्माण होते, नदीकाठावरची शेती उद्ध्वस्त होते, अशा दुहेरी संकटामध्ये हा सोलापूर जिल्हा सापडलेला आहे. त्याच्यामुळे उजनीच्या आणि वीरच्या पाण्याचं नियोजन किंवा निरेच्या पाण्याचं नियोजन हे योग्य व्हावं अशी मागणी सध्या सगळीकडनंच पुढे येते आहे. आपण पाहिलं की वीरच्या पाण्यासाठी तिसंगी तलाव भरून द्यावा म्हणून नुकतंच आंदोलन झालं, परंतु ही जेव्हा धरणं भरतात ती एकाच आठवड्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस होतो आणि ही धरणं भरली जातात. त्याच्यामुळं जलसंपदा विभागाला पाण्याचं नियोजन अगोदर त्यांना हवामान खात्याचा अंदाज येत नसल्यामुळं ते ते पाणी कॅनॉलमध्ये सोडू शकत नाहीत. ऑगस्ट महिन्यामध्ये आपण पाहिलं की उशिरा पाऊस सुरू झाला भीमा खोऱ्यामध्ये आणि पण ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्येच सगळी धरणं भरली, अगदी उजनी धरणसुद्धा 100% त्या काळामध्ये भरलं. त्यावेळेस जलसंपदा खात्यावर आरोप झाला की यांनी अगोदर पाणी सोडून कॅनॉलला पाणी सोडणं, सिन्हा नदीमध्ये पाणी सोडणं किंवा अन्य ज्या उपसा सिंचन योजना आहेत त्यांना पाणी देणं, तलाव भरून देणं आवश्यक होतं. परंतु आपल्या कॅनॉलची कॅपॅसिटी जर आपण पाहिली तर ती फक्त 3100 क्युसेक्सने कॅनॉल चालतो, मुख्य कालवा चालतो आपला, आणि त्यातून डाव्या उजव्या कालव्याला पाणी दिलं जातं. मग अशावेळी आता शेतकरी किंवा इथले लोकप्रतिनिधी यांची काही कर्तव्य आहेत. सोलापूर जिल्हा हा आवर्षण प्रणोक्षेत्रामध्ये आहे, वीरचा जो भाग आहे तो फलटण सांगोला तोही माळशिरस तोही दुष्काळग्रस्त आहे. 123 तालुके जे महाराष्ट्रामध्ये दुष्काळी आहेत त्याच्यात 83 तालुके हे आपल्या भागातले तिकडचे सगळे, हे जालन्यापर्यंतचे तालुके आहेत सगळे. ह्या भागामध्ये वाढलेली प्रचंड साखर कारखानदारी, नगदी पाण्यापासून घेतली जाणारी पिकं ह्याच्यावर कुठेतरी नियंत्रण येणं गरजेचं आहे. याचबरोबर आपल्याला जलसंपत्ती आयोगानं सांगितलेलं आहे की बाबा ह्या भागामध्ये ड्रीपशिवाय उसाला पाणी देऊ नका, परंतु ह्याचीही किती अंमलबजावणी होती आहे. आज साखर कारखान्यांना मोठ्या प्रमाणामध्ये शासन अनुदान देतं आहे की शेतकऱ्यांना तुम्ही ठिबक सिंचनमध्ये आणा, परंतु त्या जास्त प्रतिसाद मिळत नाही.
आणि पाणी मात्र सगळ्यांना पाहिजे. उजनीच्या क्षमतेचे मागची जी धरणं आहेत भीमाखोऱ्यातली, त्यांची क्षमता एका बाजूला आणि उजनी एकट्या बाजूला, तरीसुद्धा उजनीचं पाणी सोलापूर जिल्ह्याला पुरत नाही. उजनी -59% यावेळी गेली होती. 100% जे धरण भरतं त्यालाही होत नाही. जेव्हा निवडणुका येतात तेव्हा राजकीय लोक, सत्ताधारी लोक मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्याचे आदेश देतात आणि लोकांना त्यांना मतं हवी असतात. आणि त्या काळामध्ये सुद्धा अनेक वेळा पाण्याचं नियोजन हे कोलमडतं. आताही अशी स्थिती आहे. सोलापूर जिल्हा पूर्णपणे दुष्काळाच्या उंबरठ्यावर आहे. अशा वेळी वीर 100% जे भरलेले वीर, निरा, भाडघर आणि देवघर त्याचबरोबर उजनी, आता ह्या पाण्यावर सगळ्यांचा डोळा आहे. सगळ्यांना ह्यातलं पाणी हवं आहे. मुळात उजनी धरणावर झालेल्या 10-11 उपसा सिंचन योजना, सोलापूर महापालिकेसारख्या शहराचा पाणी पुरवठा, NTPCला दिले जाणारं पाणी, याचबरोबर औद्योगिक वसाहती, अनेक नगर परिषदा, नदीकाठची अनेक गावं, यांना उजनी धरणातून पाणी दिलं जातं. सोलापूर शहरासह पंढरपूरपर्यंत आपण जर आलो तर केवळ 2 TMC पाणी हे वर्षभरामध्ये पिण्याकरता लागतं. परंतु दरवर्षी उजनी धरणातून 20 TMC पाणी, म्हणजे 5-5 TMC पाणी, जे 4 आवर्तनं दर 3 महिन्याला भीमा नदीमध्ये सोडावी लागतात, म्हणजे 18 TMC पाणी हे नदीमध्ये राहतं आणि 2 TMC पाण्याचा, हे 18 TMC पाणी जातं कुठं? काठावरून ह्याचा उपसाही केला जातो मोठ्या प्रमाणामध्ये. याकरता शेतकऱ्यांनी आता आपल्याला काही गोष्टींची बंधनं घालून घेतली पाहिजेत किंवा विचार केला पाहिजे की आपणही ठिबक सिंचन, शेततळी, याचबरोबर पडणाऱ्या पावसाचा प्रत्येक थेंब अडवण्याची आपण यंत्रणा राबवली पाहिजे. आणि ही फक्त दुष्काळी एखाद्या पट्ट्यामध्ये, आता पंढरपूर तालुका हा कृषीचा कॅलिफोर्निया मानला जातो. इथून उजनीचे 2 कॅनॉल जातात, निरा उजवा कालवा जातो, माण भीमा नदी वाहते, तरीसुद्धा पंढरपूर तालुक्यामध्ये टँकर्स चालवावे लागतात. पंढरपूर तालुक्यामध्ये चारा छावण्या उघडाव्या लागतात. अशी परिस्थिती सगळीकडे सध्या निर्माण झालेली आहे. वीर धरणाच्या पाण्यासाठी माळशिरस, फलटण, पंढरपूर यांच्यात प्रचंड चढावड असते. हे सांगोला ह्या भागामध्ये प्रत्येकाला हे वीरचं पाणी पाहिजे. परंतु धरणाची क्षमता पाहता आणि ह्या मागच्या आपण भागात मागच्या काही काळामध्ये पाहिलं की बारामतीकडे जाणारं, इंदापूरकडे जाणारं जे पाणी होतं देवघर धरणाचं, जे ज्याची कॅनॉल पूर्ण असल्यामुळं ते अतिरिक्त पाणी समजून ते बारामती आणि इंदापूर तालुक्यामध्ये वापरलं होतं, तोही आता नियम बदलून ते पाणी शासनानं सांगोला, पंढरपूर, माळशिरस भागामध्ये, फलटण भागामध्ये पाठवण्यात आलं आहे. पण ज्यावेळेस देवघर धरणाचे कॅनॉल पूर्ण होतील तेव्हा ते पाणी आपल्याला मिळणार आहे का? नाही. याकरता शाश्वत पाणी टिकवणं आणि पाण्याचा वापर काटकसरी करणं, ह्याच्याशिवाय आता कोणताही पर्याय नाही आहे. यंदा दुसऱ्यांदा, म्हणजे आज आपण हा शो करतो आहे त्यावेळेस, उजनी आणि वीर धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. जवळपास 53,000 क्युसेक्स पाणी दोन्ही धरणांमधनं सोडण्यात आलं आहे. त्यामुळे निरा आणि भीमा नदी दुथडी भरून वाहती आहे. हे पाणी अजून काही दिवस सुरू राहील कारण पुणे भागामध्ये आणि सातारा भागामध्ये पावसाचं अजूनही प्रमाण जास्त आहे. परंतु त्याचवेळी जर आपण उजनी धरणाचा विचार केला तर उजनी धरणावर फक्त 150 mm पावसाची नोंद या पावसाळ्यामध्ये झालेली आहे जलाशयावर. तसंच घोड, विसापूर ही धरणं, तिथंही 150-140 mm पाऊस होतो. म्हणजे जी टेलेनची धरणं आहेत, जी टोकाची धरणं आहेत, ती अत्यंत कमी पावसाची आहेत आणि त्यांचा जो लाभक्षेत्र एरिया आहे, हे पाणी वापरणारे या धरणातले जे भाग आहे, तिथंही पाऊस कमी आहे. अशा दुहेरी संकटामध्ये आहे. आणि उजनी जलाशय असू दे, वीर असू दे किंवा घोड धरणावरचं कमी होणारा पाऊस, ही सुद्धा चिंतेची बाब आहे. याकरता मोठ्या प्रमाणामध्ये ह्या भागामध्ये वृक्षारोपण होणं गरजेचं आहे. यावर्षी सोलापूर जिल्ह्यामध्ये शासनानं कृत्रिम पावसाचा प्रयोग केला. गेले मागच्या आठवड्यापर्यंत यावर अभ्यास चालू होता, परंतु त्याचा कितपत फायदा झाला? जवळपास 30 कोटी रुपये खर्च करून या भागामध्ये सोलापूर जिल्ह्यात पाऊस पाडण्याचा प्रयत्न झाला, कृत्रिम पाऊस पाडण्याचा प्रयत्न. परंतु अत्यंत नगण्य प्रमाणामध्ये त्याचा उपयोग होतो. त्यापेक्षा शाश्वत उपाययोजना होणं गरजेचं आहे आणि याकरता वृक्षारोपणाची चळवळ ही ह्या भागामध्ये, म्हणजे ज्या दुष्काळी पट्ट्यामध्ये, ह्यासाठी पाणी वाचवून ही झाडं वाचवली जगवली पाहिजेत आणि अशी एखादी योजना शासनाने पण आखली पाहिजे आणि लोकांचा जनसहभाग पण याच्यामध्ये वाढला पाहिजे. आता जे उजनी धरणामध्ये पाणी साठलेलं आहे, 100%, 104% धरण भरलेलं आहे,
उजनीत आवक फार मोठ्या प्रमाणात आहे. जवळपास 60,000 क्युसेक्सने पाणी दौंडबंद येत आहे, त्यामुळं उजनीतून सोडवण्याचा फ्लोसुद्धा आता वाढणार आहे. अशावेळी हे यावर्षीचं जे आपल्याकडं पाणी साठत आहे 121 TMC पाणी जे आपल्याकडे राहणार आहे, याचंही नियोजन काटेकोरपणे करणं गरजेचं आहे. याचबरोबर ठिबक सिंचन, ऊस शेतीकरता किती पाणी वापरायचं या संदर्भातही विचार होणं गरजेचं आहे. कारण ऊस शेती हीच फक्त काही सोलापूर जिल्ह्याची शेती नाही आहे, हा सर्वात दुष्काळी तालुका, सर्वात कमी पावसाचा तालुका, पण सर्वात जास्त साखर कारखाने देशामधला असा एकमेव सोलापूर जिल्हा आहे की जिथं 34 जास्त साखर कारखाने चालतात, हे कोल्हापूर जिल्ह्यात पण नाही आहे जिथं सर्वाधिक जास्त पाऊस पडतो. त्याच्यामुळं या सगळ्या गोष्टीचा परिपाक केला पाहिजे. यासाठी लोकप्रतिनिधींनी, समाजकारणारी, पाणी क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांनी बसून ह्या जिल्ह्याचा आराखडा आखला पाहिजे आणि मुबलक पाणी वीर आणि उजनीतनं आपल्याला जे मिळतं ते पुढं मिळणार आहे का आपल्याला ह्याचाही विचार केला पाहिजे. कारण जसजशा उपसा सिंचन योजना वाढतील, जसजसं उजनीवर पाण्याचा हक्क सांगितला जाईल. आज निरेतलं 7 TMC पाणी हे उद्धट तावशी इंदापूर तालुक्यातून बोगदा खणून निरा भीमा स्थिरीकरणाकरता घेऊन चाललेले आहेत 7 TMC पाणी. त्याचं काम वेगानं चालू आहे. ते 7 TMC पाणी उद्या सिना कोळेगाव प्रकल्पातून मराठवाड्याला दिलं जाणार आहे. म्हणजे जे आज वीरमधनं जे पाणी नदीमध्ये अतिरिक्त वाहून जातं, ते पुढच्या काळामध्ये 7 TMC पाणी भीमा नदीमध्ये म्हणजे उजनीत वळवून ते पाणी मराठवाड्याला जाणार आहे. आज मराठवाड्यातून 21 TMC पाण्याची मागणी आहे उजनीच्या पश्चिम, म्हणजे त्यांना कृष्णा खोऱ्यातल्या 21 TMC पाण्याचा हक्क आहे. कृष्णा मराठवाडा योजनेचं काम चालू, म्हणजे त्यातून हा भीमा निरा प्रकल्प आखण्यात आला आहे. पण कृष्णा भीमा स्थिरीकरणाचा प्रकल्प जो आहे तो मात्र आजही तसाच आहे. आपण कृष्णा भीमा स्थिरीकरण ह्या विषयावर आपल्या ह्या टॉक शोमध्ये एकदा स्वतंत्रपणे हे करूया, कारण फार मोठा तो विषय आहे आणि गहन विषय आहे आणि सोलापूर जिल्ह्याकरता अत्यंत तो महत्त्वाचा विषय आहे. पण तो मागच्या आघाडी शासनाची उदासीनता आणि भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना महायुतीच्या सरकारने ह्याला थोडासा हात लावण्याचा प्रयत्न केला, परंतु अगदी निवडणुकीच्या तोंडावर लावला आहे. आता मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की हा प्रकल्प आपण करूया, परंतु तो होतो का नाही फार मोठा खर्चिक प्रश्न आहे. आणि गेले जवळपास 2004 म्हणजे एक वनवासाचं हे झालं, त्यांचं 14 वनवास त्या योजनेने भोगलेलं आहे. त्याच्या संदर्भात आपण एकदा सविस्तर टॉक शोमध्ये आपल्या आराध्य शोमध्ये बोलूया. परंतु आता उजनी आणि वीरचा विचार करता ह्या दोन्ही धरणांवरून कमी होत चाललेला पाऊस, लाभक्षेत्रात पाण्याची वाढती मागणी, लाभक्षेत्रात सतत पडणारा दुष्काळ, यामुळं या दोन धरणांवर मोठ्या प्रमाणात ताण पडतो आहे आणि यातलं पाणी संपून यातून संघर्ष निर्माण होतो आहे पाण्याचा. आणि प्रत्येक तालुक्या तालुक्यांमध्ये वाद आहेत. बारामती इंदापूर विरुद्ध फलटण, माळशिरस, पंढरपूर, सांगोला हा आताच गाजलेला विषय. तसंच उजनीची स्थिती आहे. उजनीच्या बॅकवॉटरवरनं म्हणजे जलाशयाच्या काठावरून उजनीतलं सर्वाधिक जास्त पाणी वापरण्यास विरोध आहे, कारण त्या लोकांना पाणी मिळत नाही. त्यामुळं अहमदनगर, उस्मानाबाद ह्या भागात ते पाणी मिळत नाही. यामुळं ह्या शाश्वत जे उजनीमध्ये पाणी येतं, वीरमध्ये येतं, त्याचं नियोजन करताना त्याची काटकसर बघितली पाहिजे. कारण याच्या पुढच्या काळामध्ये आजचा पाऊस पाहता सोलापूर जिल्ह्यातला उजनीचं 2 एकदा जर उजनी भरली तर 2 पुढं पाऊस पडणार नाही असं समजून ह्या पाण्याचं जर नियोजन केलं, काटकसर केली, पीक पद्धतीमध्ये बदल केले, ठिबक सिंचनचा मोठ्या प्रमाणात वापर केला, शेततळी बांधली आणि शेतामध्ये किंवा गावामध्ये पडणारं पाणी तिथेच अडवलं, तर ह्याचा चांगला उपयोग होऊ शकतो असं मला वाटतं. तर आजच्या शोमध्ये एवढंच, एका नव्या विषयासह पाण्याच्या, कृष्णा भीमा स्थिरीकरणाच्या आणि विविध विषयांचं पुन्हा आपण भेटूया. आमचा शो कसा वाटतो याचा आम्हाला अभिप्राय कळवा. नमस्कार.